नमस्कार मैत्रिणींनो, आता हे बघा आपण आलू रोल कसा बनवायचा आहे ते बघूया। त्यासाठी आपण हे बटाटे उकडून घेतलेले आहे। 3 ते 4 शिट्ट्या देऊन आपण हे बटाटे उकडून आणि सोलून घेतलेले आहे। त्यानंतर अशा पद्धतीने आपण त्याला मॅश करून घेतलेले आहे आणि आलं लसणाची पेस्ट तयार करून घेतली आणि बारीक कांदा चिरून घेतलेला आहे। आता हे बघा कढई ठेवलेली आहे आपण गरम करण्यासाठी। त्यामध्ये मोठे 2 चमचे घालून तेल घालून घ्यायचे। 1 चमचा जिरे, 1 चमचा मोहरी आणि त्यामध्ये आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे। कांदा घातल्यानंतर तो व्यवस्थित आपल्याला कलर बदलेपर्यंत परतून घ्यायचा आहे। कांदा ज्यावेळेस आपण टाकतो कच्चा लागू नये म्हणून आपल्याला काय करायचं आहे, तो हलकासा कलर बदलला पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला परतून घ्यायचे आहे। एक 2-3 मिनिटे आपल्याला हा कांदा व्यवस्थित परतला गेला पाहिजे याची काळजी घ्यायची। आता यामध्ये आपण आलं लसणाची पेस्ट पण घालून घेऊया। तुम्ही पाहिजे असेल तर तेलामध्ये पण ही आलं लसणाची पेस्ट घालू शकता किंवा कांदा परतल्यानंतर पण तुम्ही ही आलं लसणाची पेस्ट जी आहे ती घालू शकता। हे बघा अशा पद्धतीने आपला कांदा जो आहे थोडासा हलकासा कलर बदलेपर्यंत आपण परतून घेतलेला आहे। आता यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घ्यायची। चवीनुसार आपल्याला तिखट घालायचे। तिखटाचं प्रमाण आपल्या हिशोबाने टाकायचे। गरम मसाला टाकून घ्यायचा आहे। 1 चमचा धणेपूड, 1 चमचा गरम मसाला आणि आमचूर पावडर, अर्धा चमचा आपण आमचूर पावडर टाकलेली आहे। हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे। हे बघा अशा पद्धतीने आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे। आता हे पूर्णपणे मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपण जे मॅश केलेला बटाटा होता तो आपण यामध्ये घालून घ्यायचा आहे। पूर्णपणे व्यवस्थित हा मॅश केलेला बटाटा जो आहे तो व्यवस्थित आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि पूर्णपणे व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचे आहे। अशा पद्धतीने आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया। मसाले वगैरे कांदा पूर्णपणे आपला बटाट्यामध्ये एकदम व्यवस्थित मॅश झालं पाहिजे, व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे याची आपण काळजी घ्यायची। आणि त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचे। चवीनुसार मीठ घातल्यानंतर आपल्याला हे परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे। हे बघा अशा पद्धतीने आपण चांगलं हे परतून घेतलेलं आहे। हे बघा ही जर व्यवस्थित आपण बटाटे मॅश करून घेतलेले परतले व्यवस्थित तरच याची चव चांगली येते। आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं। आपण हे जर चांगलं परतलं तरच आपला रोल जो आहे तो एकदम छान टेस्टी लागतो। म्हणून आपण याची थोडीशी मेहनत घ्यायची की जेणेकरून आपलं ही चटणी जी आहे ती व्यवस्थित झाली पाहिजे। तर अशा पद्धतीने आपण ही तयार करून घेतली। आता आपण गव्हाचं पीठ जसं मळतो पोळीसाठी त्या पद्धतीने आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे। जसं आपण यामध्ये थोडंसं मीठ आणि तेल घालून हे पीठ मळून घेतलं होतं। आता पोळीचा जसा एक छोटासा उंडा घेतो त्या पद्धतीने आपण हे घेऊन यामध्ये पिठामध्ये थोडंसं हे करून आपल्याला साधी एक पोळी बनवून घ्यायची। तुम्ही मैद्याची पण बनवू शकता, कारण लहान मुलांसाठी आपण शक्यतो गव्हाच्या पिठाचीच पोळी आपण तयार करतो, कारण मैदा खायला व्यवस्थित चांगला नसतो म्हणून आपण काय करतो शक्यतो गव्हाच्या पिठाचा किंवा पोळीचा वापर करतो। तर आपल्याला व्यवस्थित ही पोळी लाटून घ्यायची। जशी आपण पोळी लाटतो त्या पद्धतीने आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची। आता तवा ठेवलेला आहे आपण गरम करण्यासाठी।
त्यावर ही पोळी आपण भाजून घेणार आहोत। हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला ही पूर्ण व्यवस्थित भाजून घ्यायची। याला तेल किंवा तूप जे तुम्हाला आवडत असेल ते तुम्ही वापरू शकता। आणि व्यवस्थित आपल्याला ही कडक भाजून घ्यायची थोडीशी। दोन्ही साइडने आपल्याला थोडं तेल लावून घ्यायचं आहे। हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला ती चपाती भाजून घ्यायची आहे। तुम्ही इथं मैद्याचा वापर पण करू शकता किंवा अर्धा मैदा आणि अर्धा गव्हाचं पीठ वापरलं तरीही चालतं। आता इथे आपण हे काढून घेतलेलं आहे। आता इथे आपण 1 चमचा टोमॅटो सूप आणि 1 चमचा आपण मेयोनीज घेतलेला आहे। हे दोन्ही आपल्याला स्प्रेड करून घ्यायचं आहे। पूर्णपणे व्यवस्थित आपल्याला पोळीला हे लावून घ्यायचं आहे। तुम्ही साधा टोमॅटो सूप जरी लावलं तरी हे लहान मुलांसाठी चालून जातं। आता हे पूर्णपणे व्यवस्थित पोळीला हे आपल्याला लावून घ्यायचं आहे। आता पूर्ण व्यवस्थित पोळीला लावल्यानंतर यावर आपण चटणी बनवली होती, बटाट्याची मॅश केलेली चटणी, ती व्यवस्थित यामध्ये लावून घ्यायची। हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण व्यवस्थित ती यावर टाकून घ्यायची आहे। अशा पद्धतीने आपल्याला ही पूर्णपणे व्यवस्थित करून घ्यायची। आता यावर आपल्याला कांदा किंवा टोमॅटो आवडत असेल तर तुम्ही टोमॅटोचे स्लाइड्स पण याच्यावर ठेवू शकता। आणि यावर आपण चीज जरी म्हटलं, तुम्हाला चीज जर आवडत असेल तर चीज पण किसून टाकू शकता। तर अशा पद्धतीने आपण हा आलू रोल जो आहे तो तयार झालेला आहे। व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा।